सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। प्रदूषणकारी प्रकल्पाला आमचा विरोध आहे, मात्र प्रकल्पाच्या नावाखाली सरकार विरोधात गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही, अशी भूमिका पंचायत समिती सदस्य सदाशिव ओगले यांनी स्पष्ट केली आहे। ग्रामस्थांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि प्रशासनासोबत चर्चा केल्याचंही त्यांनी सांगितलंय। मुंडग्यामध्ये जी सभा झाली ग्रामस्थ आणि मुंबईकर मंडळी, त्या सभेला तिथला पंचायत समितीवरून मला बोलवलं होतं, लेखी पत्र देऊन आमचे जिल्हा परिषद सहकारी सुनील पारकर त्यांना बोलवलं होतं। एक बाजू त्याने सांगितली प्रकल्प जो काही आलाच, त्या सभेमध्ये आम्ही दोघांनी भूमिका स्पष्ट केली आहे की प्रदूषणकारी प्रकल्पाला आमचा निश्चितपणे विरोध राहील। आम्ही गावाबरोबर आहोत, ह्याची सगळी माहिती घेतल्यानंतर आपण यावर बोलू, म्हणून त्या दृष्टीने आम्ही कलेक्टरला जाऊन भेटून आलो। मी होतो, भाई पारकर होते, संजय बांबुळकर आणि मुंडगे ग्रामस्थ सुनील सावंत वगैरे 4-5 जण आम्ही कलेक्टर मॅडमकडे गेलो, आमच्या सगळ्या शंका विचारल्या। त्यांच्याकडे याबाबत कुठलंही आजपर्यंत नोटिफिकेशन असेल किंवा अन्य काही गोष्टी आलेलं नाही। त्याचप्रमाणे त्या गावात दुसरा विषय आला की तिथे बोरवेल्स केल्या, काही ठिकाणी काही त्या नबरिंग केलं, ते कुठलं आहे, तर त्याच्यावर सुद्धा त्यांच्याकडे काही अपडेट नव्हती। औष्णिक ह्या प्रकल्पाचा तिथे सुद्धा नव्हता, ही वस्तुस्थिती त्यांनी आम्हाला सांगितली। आम्ही त्यांना उलटसुलट सगळे प्रश्न विचारले, आमच्या शंका विचारल्या, त्यांनी तेच उत्तर दिलं। फक्त यांत्रिकीकडनं जे काही बोरवेल झाले असतील ते वॉटर लेवल टेस्ट करणे किंवा सॉईल टेस्ट करणे हा त्यांचा केंद्राचा रेग्युलर कार्यक्रम आहे, त्याची चौकशी ही कलेक्टर मॅडम आम्ही करतो म्हणून सांगितलं आहे। यानंतर आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांनाही संपर्क केला, त्याप्रमाणे ते देवगडमध्ये आले। देवगडमध्ये आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा आली। त्यांनी जाहीरपणे सांगितलंय ज्या प्रकल्पाला प्रदूषणकारी प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध, तीच भूमिका माझी जिल्हा परिषद पंचायत समिती मेंबरांची आणि माझी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून एवढी सुस्पष्ट केलेली आहे। आणि याच्यावर काही शंका कुशंका असतील तर त्या गावात मी स्वतः येऊन लोकांचे काही गैरसमज असतील, गैरसमज करून देत असतील ते दूर करू, अशा प्रकारचं त्यांनी जाहीर ग्वाही दिलेली आहे। दुसरा मुद्दा असा आहे की त्या ग्रामसभेमध्ये आम्ही त्यांना 1-2 प्रस्ताव सुचवले की या ठिकाणी सौर एनर्जीचा प्रकल्प असेल, वाईड मिल असतील किंवा अन्य तत्सम काही जर चांगले प्रकल्प असतील ते सुद्धा इथे आणा, हे पालकमंत्र्यांनी परवा मान्य केलं आहे। आम्ही त्याचाही तिथे हा केलेला आहे, म्हणजे श्रीगणेशा केलेला आहे की प्रदूषणकारी प्रकल्पांना आमचा विरोध राहील। ती जी भूमिका आमची ती शासनाची आहे, त्या शासनाच्या भूमिकेला आम्ही समर्थन दिलं आहे आणि पालकमंत्र्यांनी मान्य केलं आहे की जे गैरसमज पसरवले जात आहेत त्याच्यामध्ये काही अदृश्य शक्ती आहेत का, अशा प्रकारची शंका उपस्थित केली आहे। प्रकल्पाच्या आडून इतर राजकारण कोण करत असेल तर मात्र आम्ही निश्चित खपून घेतलं जाणार नाही। सरकार चांगलं काम करतंय आणि चांगलं काम करणाऱ्या सरकारला अशा प्रकारे जर फुकट बदनाम करत असतील तर आम्ही त्या गप्प बसणार नाही। गावाबरोबर जिल्हा परिषद मेंबर असतील, पंचायत समिती मेंबर असतील किंवा पालकमंत्री असतील, आम्ही गावाबरोबरच आहोत, एवढी सुस्पष्ट भूमिका आम्ही मांडलेली आहे। फलोद्यान जिल्हा आहे, ह्याच्यावर अधिक काही प्रोजेक्ट असतील तेही आम्हाला द्या, तेही पालकमंत्र्यांनी याचा आपण निश्चितपणे गांभीर्याने विचार करू, अशा प्रकारे जाहीर स्पष्टीकरण दिलेलं आहे। त्यावर MOU केलं असेल, साईन केलं असेल, आजपर्यंत कलेक्टरला माहिती नसेल, राज्यातल्या आमच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना माहिती नसेल, त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवणार नाही। कुठल्याही परिस्थितीत इथे प्रदूषणकारी प्रकल्प आम्ही येऊ देणार नाही। आमची भूमिका आहे, पालकमंत्र्यांची भूमिका आणि सरकारची भूमिका आहे स्पष्टपणे। आणि यापूर्वी या तालुक्यात अशा प्रकारचा संघर्ष करणारा सदा ओगलेच आहे। मला वाटतं पत्रकार बांधवांनाही माहिती असेल ही गोष्ट 20-25 वर्षापूर्वीची आहे। ह्याच मुंडग्यामध्ये 20 वर्षापूर्वी ज्यावेळी याची चर्चा सुरू झाली त्यावेळेला मुंडग्याच्या हायस्कूलमध्ये जो मेळावा झाला मुंबईकडे ग्रामस्थ पंचकृषीचा, त्या मेळाव्यामध्ये पहिला आवाज देणारा सदा ओगलेच आहे की आम्हाला प्रदूषणकारी प्रकल्प नकोत, आणि तीच भूमिका पालकमंत्र्यांनी घेतली आहे।